शिष्यवृत्ती योजना पूर्ववत करण्यासाठी काँग्रेस कमिटीतर्फे राष्ट्रपती यांना निवेदन. शिष्यवृत्ती योजना पूर्ववत करण्यासाठी काँग्रेस कमिटीतर्फे जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष मिनास कादरी, जिल्हा उपाध्यक्ष आगामिया पटेल, खिजर अहमद खान आदींसहित इतर पदाधिकारी उपस्थित होते. प्रस्तुत निवेदनात सरकारला मागणी केली की सरकारने OBC, SC, ST व अल्पसंख्याक समाजातील गरीब कुटुंबातील दर्जेदार शिक्षण प्राप्त करण्यासाठी 1 ते 8 वी पर्यंत प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती बेगम हजरत महल राष्ट्रीय शिष्यवृत्ती योजना संपूर्ण देशात सुरू केली होती, परंतु सध्या केंद्र सरकारच्या वर्तमान धोरणामुळे ही योजना बंद करण्यात आली आहे. त्यामुळे सामान्य कुटुंबातील व अल्पसंख्याक समाजातील मागासवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांच्या भविष्यावर अन्याय होत आहे. यामुळे परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे जिल्हाधिकारी आचल गोयल यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना शिष्यवृत्ती योजना पूर्ववत करण्यासाठी निवेदन देण्यात आले. मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. एबी न्यूज मराठीसाठी परभणीहून मराठवाडा ब्युरो मेहबूब शेख. आज आंतरराष्ट्रीय अल्पसंख्यक हक दिवसानिमित्त जिल्हाधिकारी परभणी यांना मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले आहे. त्याच्यामध्ये मेन उद्देश आज निवेदन देण्याचं हे होतं की ते 15 सूत्री कार्यक्रमची अंमलबजावणी विशेष रूप ते हिंगोली आणि परभणी जिल्हा अल्पसंख्यक बहुल जिल्हा असल्यामुळे इथे त्याची प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी होत नाही. प्रायोरिटी उसको दीने जाती है उसके इम्प्लिमेंटेशन करने के लिए सिर्फ और सिर्फ जो है तो उसमें जो है तो कागदोपत्री कार्रवाई करण्यात येते. आणि त्याच्या समोर जे आज अल्पसंख्यक दिवस आहे म्हणून त्यांनी समाजातील सामाजिक कार्यकर्ते विविध क्षेत्रातील अल्पसंख्याक समाजासाठी काम करणाऱ्या लोकांना त्यांनी इथे पाचारण केले नाही हे सर्वात आमची शोकांतिका आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे केंद्र शासनाने SC, ST, OBC आणि अल्पसंख्यक समाजाला प्री मॅट्रिक आणि पोस्ट मॅट्रिक मिळणारी शिष्यवृत्ती जे बंद केलेली आहे ते पुन्हा सुरू करण्यात यावी, जेणेकरून हे गरीब कुटुंबातील लोक अल्पसंख्यक समाजात ते शिक्षणामध्ये आपला प्रभाव टाकू शकतील आणि येणाऱ्या त्यांच्या नोकरीविषयी त्यांना कारोबार करण्यासाठी व्यवसाय करण्यासाठी सुद्धा शिक्षणाची गरज आहे. आणि हे सरकार आवर्जून असं सांगावं लागतं, हे सरकार अल्पसंख्यक समाजातील OBC समाज, SC समाज, ST समाज यांच्या मुलाबाळांना शिक्षित होऊ देणार नाही असं वाटते यांचे हे कार्यामुळे. तरी आमची शासनाला आणि महामहिम राष्ट्रपतींना कडकडीची विनंती आम्ही केलेली आहे की आपण हे जे शिष्यवृत्ती आहे ते पूर्ववत जे चालू ठेवावी आणि जे 15 कालावी कार्यक्रम अल्पसंख्यक समाजाने निश्चित केलेला आहे त्याला प्रभावीपणे अंमलबजावणी करून त्या समाजांना न्याय मिळावा.